नमस्कार. अरिता किचनमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आज आपण करणार आहोत उपवासाचे दहीवडे. त्यासाठी लागणारे साहित्य: 1.5 वाटी वरीचे तांदूळ, अर्धी वाटी दाण्याचे कूट, पाव वाटी साबुदाणे, 1 बटाटा, 4 हिरव्या मिरच्या, ह्या तिखट आहेत मिरच्या, मीठ आणि जिरं, 1.5 वाटी दही आणि साखर. प्रथम आपण वरीचे तांदूळ मिक्सरमधून बारीक दळून घेऊया, त्याचं पीठ करून घेऊया एकदम बारीक. एकदम फाईन पावडर करून घेतली त्याची. त्याच्यात थोडंसं चवीनुसार मीठ टाकलंय आणि मग त्यात थोडंसं गरम पाणी टाकूया, एकदम गरम, खूप असं कडकडीत पाणी. चांगले एकत्र करून घेऊया पीठ. त्यानंतर साबुदाणे मिक्सरमधून बारीक पावडर करून घेऊया साबुदाण्याची. पावडर करून घेतले. आणि ते वरीच्या तांदळामध्ये आपण घालूया. त्यानंतर दाण्याचं कूट अर्धी वाटी मिक्स करून घेऊया. छान असं एकत्र मिक्स करून घेऊया ते. आणि मग त्यानंतर त्यात आपण बटाटा किसून टाकूया, असं मॅश करून नको टाकूया, कारण तो सगळीकडे व्यवस्थित मिक्स झाला पाहिजे, म्हणून मग आपण किसून टाकूया. आता हे सर्व मिश्रण आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. एकजीव करून घेऊया. त्याच्यात थोडंसं जिरं टाकूया, हिरवी मिरची आणि साखर घालून आपण व्यवस्थित पीठ मळतो तसे मळून घेऊया. आणि मग त्याचे छोटे छोटे वडे करून घेऊया. कढईत तेल टाकून ते वडे थोडेसे दाबून आपण तेलात तळून घेऊया. चांगले खरपूस तळून घेऊया. छान असे आपले हे वडे तयार झालेले आहेत. नंतर हे वडे आपण ताकात सोडूया.
ताकात चांगले भिजले की मग ते थोडेसे हाताने दाबून एका बाउलमध्ये घेऊया. आणि मग त्यावर फेटलेले दही, या दह्यामध्ये आपण साखरही घातलेली आहे आणि दही जरा फेटून ते मग वड्यांवर सोडूया. त्यावर जिरा पावडर आणि कोथिंबीर टाकून वडे खायला देऊ. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.